गावरान मराठी रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे। तर आज आपण बनवणार आहोत बेसन नट्स। यासाठी मी 1 वाटी कच्चे शेंगदाणे घेतलेले आहे। शेंगदाणे मी एक आता बाउलमध्ये घेणार आहे। थोडेसे लाल तिखट, चवीनुसार लाल तिखट घ्यायचे टाकून, चवीनुसार मीठ, थोडीशी हळद, सुहाना चाट मसाला मी वापरणार आहे। आता आपण हे शेंगदाण्यामध्ये सगळं मिक्स करून घेणार आहे। यामध्ये आपण थोडेसे पाणी वापरायचे आहे। चमच्याच्या साहाय्याने हा मसाला शेंगदाण्यांना लागेपर्यंत असे हलवत राहायचे आहे। पाणी आपण थोडेसेच वापरणार आहोत। तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब करून घ्या व रेसिपी आवडल्यास नक्कीच लाईक व शेअर करा। आता आपण हे शेंगदाणे 5 मिनिटं असेच ठेवणार आहोत। आता या बाउलमध्ये आपण थोडेसे बेसन पीठ घेणार आहोत। यामध्ये 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेणार आहोत। एकत्र करून घ्यायचं आहे। लाल तिखट, चवीनुसार मीठ व थोडीशी हळद घालायची आहे। थोडासा चाट मसाला, व हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे। हे सर्व एकत्र झाल्यानंतर आपण या शेंगदाण्यामध्ये थोडेसे हे पीठ घालून घ्यायचे आहे। असे शेंगदाणे आपण हलवत राहायचे आहेत। आता हे शेंगदाणे आपले तयार झालेले आहेत। आपण याला आता तळून घ्यायचं आहे। आता हे शेंगदाणे आपले एकदम असे सुट्टे झालेले आहेत। जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आहे आपण, नाहीतर शेंगदाणे एकामेकाला चिकटणार। आता हे तेल मी गरम केलेलं आहे। तेल जास्त गरम करायचं नाही आहे, गॅस लो फ्लेमवरतीच ठेवायचा आहे। असे शेंगदाणे यामध्ये घालून घ्यायचे आहेत। आता हे शेंगदाणे मस्त असे तळलेले आहेत व त्याला छान असा कलर आलेला आहे। तर आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत। आता आपण यावरती थोडासा चाट मसाला टाकणार आहोत। आपल्याला हवे असल्यास लाल तिखटही टाकू शकता। हे नट्स आपण चहा बरोबर किंवा मुलांना टीव्ही वगैरे पाहताना खायला देऊ शकतो। तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आमच्या चॅनल अरे कहना क्या चाहते हो, सब्सक्राइब करो।